बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा सिंधुदुर्गात आलेल्या मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी सत्कारावेळी दमदार भाषण केलं. याचवेळी विरोधकांना त्यांनी इशारा देखील दिलाय. आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र येऊन माझा हा नागरी सत्कार आपण जर केलात, यासाठी सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आपले आभार मानतो. निलेशजींचं भाषण ऐकत असताना मला 2014चा वर्ष आठवला. जेव्हा निकाल लागला विधानसभेचा, ते अगोदर लोकसभाचा निकाल लागलेला, विधानसभेचा निकाल लागला, आणि मग 2014चा जेव्हा ते दोन्ही निकाल लागले, तेव्हा आपल्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले किंवा इथे आजूबाजू उपस्थित असलेल्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटलं की आता पुढे आपलं कसं होणार, काय होणार. त्या एका वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना एवढे मोठे धक्के, 2 धक्के लागलेले की नेमका पुढचा प्रवास हा कसा करायचा, हा माझ्या सकट असंख्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होता. पण आज 10 वर्ष झालेली आहे, आणि 10 वर्षामध्ये हा पूर्ण प्रवास जेव्हा मी मागे बघून पाहतो, तेव्हा माझ्या अवतीभोवती असलेले हे जे कार्यकर्ते आहेत, सहकारी आहेत, सन्मान्य साहेबांबरोबरचे सहकारी असो किंवा आता नवीन पिढीतले सहकारी असो, आज जेव्हा हे सत्कार स्वीकारत असताना मी खरंच माझ्या ह्या सर्वच सहकाऱ्यांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की आज त्यांनी जे आमच्या कुटुंबावर जो विश्वास दाखवला, आमचं प्रेम दाखवलं, एवढ्या अतिजटीच्या कालावधीमध्ये जेव्हा असंख्य प्रयत्न केले गेले की आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना फोडायचं, त्यांच्या पक्षात घ्यायचं, तरीही आज जे काही सहकारी आमच्या सगळ्यांबरोबर आहेत, या सगळ्या सहकाऱ्यांमुळेच आजचा हा क्षण माझ्या आयुष्यामध्ये येऊ शकला. म्हणून आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो. खरंच कठीण काळ होता, फार अवघड होत, कारण का सत्ता गेलेली, असंख्य विषय होऊ लागलेले. राणे संपले, राणेंना आता कोण विचारतं असं आमचे विरोधक फार एकदम मीडियाच्या समोर बोलून दाखवायचे. आम्ही पण पाहायचो, आम्ही बोललो ठीक आहे बोला तुम्ही, पण एक दिवस येईल तर असं तुम्हाला उत्तर भेटेल. तर राणे तर संपवू शकले नाही. आज बिचारे आमचे विरोधक कुठे कुठे बेडामध्ये लपले असतील, या बाबतीचा थोडा जरा विचार करा. आज सकाळपासून माझे जे काही स्वागत होत आहे, जसं आमचे समर्थक विचारायचे, लोकांनी माझे व्हिडिओ पाहत असतील तर आमचे विरोधकही पाहत असतील, मी आवर्जून त्यांना सांगेन की व्यवस्थित पहा, कारण का येणारे 5 वर्ष परत ते व्हिडिओ पाहण्याची संधी मी तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन, एवढं मी विश्वास आजच्या निमित्ताने देतो. कारण का विरोधक म्हणून, राजकीय स्पर्धक म्हणून जे काय आमच्या बरोबर काही लोक वागलेले आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जेव्हा वैयक्तिक हल्ले झालेले आहेत, ते राजकारणाच्या कुठल्याही चौकटीत बसणारे नाहीत. सत्ता येते, सत्ता जाते, पण सत्ता असताना तुम्ही ज्या पद्धतीने कोणाबरोबर वागता, ते निश्चित पद्धतीने त्यांच्या सगळ्यांचं व्यक्तिमत्व दाखवणारं असतं. आज या पद्धतीने काळाचं चक्र फिरलेलं आहे. आज ह्या एका वर्षामध्ये सिंधुदुर्गच्या जनतेने 10 वर्षाचा त्यांचा अनुभव नजरेसमोर ठेवला. 10 वर्ष या जिल्ह्याचा विकास नेमका कोण करू शकतो, या जिल्ह्याला एक प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी कोण खऱ्या अर्थाने राजकीय ताकद उभी करू शकतो,
आणि कोण सत्तेच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचं भविष्य घडवू शकतो हे 10 वर्ष या जिल्ह्याच्या लोकांनी अनुभव घेतला आणि परत एकदा सन्मान्य राणे साहेबांकडे या जिल्ह्याचं नेतृत्व सोपवलं. हेच खरं म्हणलं तर आमच्या विरोधकांना योग्य उत्तर आहे. स्पर्धा करायला जायचे, टीका करायला जायचे, खालच्या पातळीची टीका करायची. लोकांनी एकदा ऐकून घेतलं, दोनदा ऐकून घेतलं, ठीक आहे, मनोरंजनापर्यंत ठीक असतं. पण अगर राणेसाहेब अगर या 4 गोष्टी उभ्या करू शकतात, राणेसाहेब स्वतःच्या हिमतीने सत्ता नसताना पण विविध संस्था उभा करू शकतात, मेडिकल कॉलेज पासून इंजिनिअरिंग कॉलेज पासून असंख्य संस्था उभा करू शकतात. मग तुम्ही अगर राणेसाहेबांवर टीका करत असाल, राणेसाहेब अगर वाईट असतील, राणेंचे लोक अगर वाईट असतील, तर तुम्ही या नेमकं 10 वर्षामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय केलं हे जेव्हा जनतेने स्वतःच्या डोळ्याने अनुभवलं तेव्हा मला विश्वास आहे जनतेने योग्य उत्तर 2024ला मतपेटीच्या माध्यमातून दिलेलं आहे. मतपेटीच्या माध्यमातून दिले. आज काय हो बघा, ह्या आमच्या काही विरोधक जे आमच्यावर टीका करत असतात त्याची काय अवस्था झालेली आहे. या विधानसभेला मला आठवतं सावंतवाडीला एक पत्रकार परिषद झाली. सगळे आपले आमचे माजी समर्थक एकत्र बसलेले असायला आले. मला वाटलं आईला सांगून वृद्धाश्रम मध्ये अजून 5 लोकांची भरती करायला लावावी म्हणून यासाठी निवडणूक थांबेपर्यंत थांबलो होतो. आज काय अवस्था आहे व्हायची. साहेबांना सोडून मोठं काही फुशारक्या मारत होत्या त्यावेळी भाषणं एकेकाची ऐका. काय मोठी मोठी भाषणं केली की आम्हीच राणे साहेबांना इथे राजकारणात आणलं, आम्हीच त्यांना निवडून आणलं. अरे स्वतः निवडून येण्याची त्यांची लायकी नाही. स्वतः आज घरी बसून आज नेमकं माझं भविष्य कुठे आहे, मी सिंधुदुर्गातच राहायचं की गोव्याला जाऊन सेटल व्हायचं, असे जे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी परत आयुष्यामध्ये कधीही राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये एवढं मी आवर्जून त्यांना या निमित्ताने मी आवर्जून सांगतो. कारण का ह्या जिल्ह्याच्या लोकांचा, मतदारांचा, जनतेचा आणि राणे साहेबांबरोबर एक अटूट नातं आहे. आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतो, लोकांशी संवाद साधतो, तेव्हा लोक आम्हाला हक्काने सांगतात की नितेशजी राणे साहेबांसारखा विकास, राणे साहेबांसारखी काळजी आमची कोणच घेऊ शकत नाही, हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून त्याचंच प्रतिबिंब आपल्याला या निवडणुकीच्या निकालांमध्ये दिसलेलं आहे. मला आठवतं मी जेव्हा 2014ला मी जेव्हा पहिल्यांदा शपथ आमदार म्हणून घेतली तेव्हा विधानसभेच्या अध्यक्षांनी माझं नाव पुकारलं आणि मला निलेश राणे सांगितलं. तर मी त्याला हसत त्यांना बोललो, तुम्ही चिंता करू नका, लवकरच विधानसभेमध्ये येतील आणि आमदारकीची शपथ घेतील. आणि तसंच या 2024ला झालेला आहे. आज निलेश साहेब हे आमदार आहेत, विधिमंडळात आहेत. मी तुमचा आमदार आणि आमदार मंत्री झालेला आहे. राणे साहेब आज केंद्रामध्ये खासदार म्हणून काम करत आहेत. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. आमचे दीपक केसरकरजी तिथे आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत. एवढा बलाढ्य अनुभव या जिल्ह्याच्या विकासासाठी आज एकत्र येऊन या जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आज सज्ज आहे. मी कणकवलीच्या माझ्या सर्व जनतेला मी विश्वास देईन, हा तालुक्याने सन्मान्य राणे साहेबांवर, राणे कुटुंबावर अपाट प्रेम केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये राणे साहेबांवर प्रेम करणारे लोक मला सातत्याने अनुभवायला भेटतात. त्यांना बाकी काहीच दिसत नाही, फक्त राणे साहेब म्हटले तर ठीक आहे नितेशजी आपण काम करू. मी त्या सगळ्या लोकांना, सगळ्या माझ्या मतदारांना, जनतेला मी विश्वास देईन. हे मंत्री मी काय एकत्र झालो नाही, हे एवढे मंत्री तुम्हाला व्यासपीठावर बसलेले दिसत आहे. मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो की माझ्या ह्या पदाचा वापर मी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी निश्चित पद्धतीने करेन, एवढा विश्वास तुम्हाला मी आज त्या निमित्ताने देतो. निलेशजींनी हेच सांगितलं की जे राणे साहेबांना जे 2 महत्वाची खाती भेटलेली ते माझ्याकडे आज मला त्याची जबाबदारी आलेली आहे. म्हणजे राणे साहेबांचा अनुभव माझ्या बरोबर आहे. राणे साहेब मला मार्गदर्शन करतील, मला सांगतील की नेमकं काय करायला हवं. निलेश साहेब मार्गदर्शन करायला आहे, तिथे दीपक केसरकरजी आहेत. आम्ही सगळे एकत्र येऊन या जिल्ह्याच्या विकासासाठी, आमच्या कणकवलीच्या विकासासाठी ज्या ज्या अपेक्षा आमच्याकडून आहेत
त्या आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. जास्त सगळंच काय आता बोलत बसणार नाही, उशीर झालेला आहे. साहेब पण इथे आहेत, साहेबही बोलणार आहे. पण मी आपल्याशी सातत्याने बोलणार आहे, आपल्याशी संवाद साधणार आहे. निश्चित पद्धतीने लवकर भेट होईल. पण माझ्या या सगळ्या सहकार्याने त्या एकत्र येऊन माझा नागरी सत्कार करायचा ठरवला. या सगळ्या माझ्या सहकार्यांना मला त्यांचे आभार मानण्यासाठी शब्द नाही. कित्येकदा मी त्यांच्याशी संवाद साधायचो, बोलायचो. माझ्यासाठी दिवस रात्र मेहनत करायचे. कधी स्वतःबद्दल विचार करायचा नाही, कधी प्रश्न विचारायचा नाही. काय नाही, निवडणूक आली तर स्वतः निवडणूक लढवतात असे दिवस रात्र माझ्यासाठी मेहनत करणार हे. म्हणून मी त्याला सांगेन की बाबा आपण मेहनत केली. आता 5 वर्ष जनतेचा मनाप्रमाणे विकास, अपेक्षेप्रमाणे विकास करू. त्यासाठी तुम्ही सगळेजण मला साथ निश्चित पद्धतीने द्याल. जशी आज दिली तसं उद्याही द्याल, हे मला असा ठाम विश्वास आहे. आणि एकत्र मिळून हा जिल्हा आणि आपला हा मतदारसंघ आपण असा काय विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाऊ की आपल्या पुढच्या पिढीला अभिमान वाटेल की ह्या कणकवली मतदारसंघामध्ये एक असं काही चांगलं काम उभं राहिलं, यामुळे आमच्याही आयुष्यामध्ये परिवर्तन घडलं, आमच्याही आयुष्याला आकार मिळाला, असं त्यांनाही विश्वास बसेल. यासाठी आपल्या सगळ्या जणांचं मला साथ निश्चित पद्धतीने भेटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा एवढा मोठा नागरी सत्कार करण्यासाठी आपले सगळ्यांचे आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.